पुदिना म्हटलं की पुदिन्याची चटणी, पुदिन्याचे वेगवेगळे चटणीचेच प्रकार आपल्याला माहिती आहेत. पण आज मी तुम्हाला करून दाखवणार आहे अगदी सोपा आणि आपल्याला पचनासाठी अत्यंत हलका असा पुदिन्याचा पुलाव. मी इथे एक बाउल भरून जो पुदिना घेतलेला आहे ना, फ्रेशली सगळी पानं निवडून घेतलेली आहेत. आता काय करायचं आहे, मी इथे मिक्सरचं भांडं घेणार आहे, कारण आपल्याला पुदिना पुलाव करण्यासाठी पहिले पुदिन्याची एक पेस्ट तयार करून घ्यायची आहे. सो बाउलभर पुदिना थोडा वेळ जी मी फ्रीजमध्ये ठेवली होती, म्हणजे काय होतं जेव्हा आपण हे वाटतो ना तेव्हा ह्याचा रंग बदलत नाही, किंवा तुम्ही वाटताना देखील थोडेसे बर्फाचे 2-3 तुकडे टाकले तरी चालू शकतील. 3 ते 4 मिरच्या आहेत, त्या आपण याच्यामध्ये मिक्स करायच्या आहेत. थोडंसं मीठ आणि आता पाणी घालून आपण मस्तपैकी ह्याची पेस्ट करून घेऊया. पुदिना पुलावसाठी जी पुदिन्याची आपल्याला पेस्ट करून घ्यायची होती ती तयार आहे. हा जो पुलाव आहे ना तो तुपावरती खूप छान लागतो, त्याच्यामुळे तुपाचा शक्यतो वापर करा आणि तेलाचा वापर केला तरी चालू शकेल. मी ते तूप घेतलंय 2 चमचे. तूप गरम झाल्या झाल्या आपल्याला त्याच्यामध्ये 1 चमचाभर जिऱ्याची फोडणी द्यायची आहे. जिरं घालूया आपण. मी ते 4-5 लसणाच्या पाकळ्या घेतल्या ठेचलेल्या, 15 कढीपत्त्याची पानं, 2 मी इथे लाल मिरच्या घेतल्यात. अशा प्रकारे छान आपण खमंग ही फोडणी परतून घेऊया. आता त्याच्यात जाईल बारीक चिरलेला कांदा, हाय फ्लेमवरतीच आपल्याला हे सगळं परतून घ्यायचं आहे. एकदा कांदा चांगला परतून झाला की इथे मी छोटे फ्लॉवरचे तुकडे करून घेतलेत, ते आपल्याला त्याच्यामध्ये मिक्स करायचे आहेत. गाजराचेही बारीक तुकडे करून घेतलेत, तेही मिक्स करूया. 1 टोमॅटो बारीक चिरलेला तोही याच्यात मिक्स करूया. चांगलं परतून घ्यायचं आहे आपल्याला. हे मस्त असं परतून घ्यायचं. थोडासा फ्लॉवर लालसर रंगावरती झाला की मग आपल्याला त्याच्यामध्ये जो आपण भिजवून तांदूळ घेतलाय तो घालायचा आहे. मी इथे बासमती तांदूळ घेतलाय 1/2 किलो. तो 20 मिनिटं मी भिजत ठेवला होता स्वच्छ धुवून. आता तो त्याच्यामध्ये मिक्स करूया. पुन्हा आपण छान हे परतून घ्यायचंय. चांगलं परतून झालं की मग त्याच्यामध्ये जाईल मसाला. मी इथे पुलाव मसाला घेतलेला आहे, तो 1-2 चमचे घालूया. 1 चमचा साखर. मी इथे अर्ध लिंबू घेतलेला आहे, ते आपण पिळून घेऊया. पुदिना, साखर आणि लिंबू हे कॉम्बिनेशन वाह क्या बात है. चवीनुसार मीठ. आता त्याच्यात जाईल बारीक चिरलेली कोथिंबीर. त्याला एक मस्त स्टर देऊया. थोडंसं जे पाणी होतं ना भातामध्ये तेही पूर्ण गेलेलं आहे आणि एक छान त्याला फ्लेवर आलाय. आता काय करायचं आहे, ही जी आपण पेस्ट करून घेतलेली आहे ती आपण याच्यामध्ये पोर करायची आहे. आताच आपण पाणी घालूया. आपण एकदा हे स्टर करून घेऊया. पाणी तितकंच घ्यायचंय की जेवढे हे तांदूळ त्याच्यामध्ये बुडतील, आणि एक झाकण ठेवून 10 ते 15 मिनिटं हे शिजवून घेऊया. 15 मिनिटं झालेली आहेत. आपण गॅस बंद करूया. मंडळी, हा पुदिना पुलाव घरी जरूर करा आणि प्रत्येकाला खाऊ घाला. खाऊ घातल्यानंतर आम्हाला कळवायला मात्र विसरू नका. त्यामुळे कमेंट करा. रुचकर मेजवानी हा आपला चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा भेटूया पुढच्या भागात. नमस्कार.